दगडामुळे तरी ती भरलंय लवकर, मुरुमाने त्याला हे झाला. दगडामुळे तरी भरलंय लवकर ते. मुरुमा लय लागला असता आणि खडी कुठली JCB पाटलाने हे तर म्हणलं की तेर खेळायची. दुसरं गाव आहे पाटलाचं, तेरखेड्याचं नाही गाव आहे म्हणा. काय मसोबाची वाडी म्हणे गाव आहे का आता. घरी जाऊन आलेत की राव त्यांच्या मसोबाच्या वाडीत. संदीप पाटलाच्या घरी. कोणचं पाटील म्हणतो कोणचं? संदीप हा तेच की मग तेच. जावं लागेल, जायचंय महागारी मला, जायचंय गावाकडे जायचंय. आणलं की डबा. चल मग आपण आलो येतो. चल की आता इथं बसून काय आलं की येतं की गावाकडे जायचंय लगेच. त्यांना काय तो बसतो मग तो नाही नाही नग जायचंय मला, जायचंय म्हण गावाकडे जायचंय. गावाकडे जायचंय लगेच. डिझेलचं बघतो काय म्हणतात, नाही गावाकडे जायचंय. काय माहिती आलंय का नाही. हाय का नाही, हाय का नाही डिझेल.